या YouTube चॅनलवर तयारी नवोदय परीक्षेची व 20 दिवसात इंग्रजी वाचन या उपक्रमाचे व्हिडिओ उपलब्ध आहेत। यासाठी चॅनलला आजच सबस्क्राइब करा व पुढील बेल आयकॉनचे बटन दाबा। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी गणित विषयातील उदाहरण संग्रह 20 सोडवणार आहोत। या उदाहरण संग्रहामध्ये आपल्याला बेरीज करायची आहे। या ठिकाणी आपल्याला काही अपूर्णांक दिलेले आहेत, आपण त्यांची बेरीज करायला शिकणार आहोत। या ठिकाणी एक गोष्ट आपणास अगोदर लक्षात घ्यावी लागेल, म्हणजे समुच्छेद अपूर्णांकाची बेरीज करताना आपणास एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, ती म्हणजे ज्या अपूर्णांकामध्ये छेद समान असतो त्या अपूर्णांकाची बेरीज करताना अंशाची बेरीज करायची व त्या ठिकाणी छेद लिहिताना तो छेद जसा तसा लिहायचा आहे। आणि ज्यावेळेला आपण बेरीज करून उत्तर आपले अंश आणि छेद समान असणार आहेत त्यावेळेला एक लिहायचे आहे। हे दोन्ही प्रकारचे आपल्याला गणित उदाहरण संग्रह 20 सोडवायचे आहेत। आता आपण प्रत्यक्ष या उदाहरण संग्रहाला सोडवण्यास सुरुवात करूयात। जर आपण प्रथमच माझ्या चॅनलला भेट देत असाल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा व त्यापुढील बेल आयकॉनचे बटन दाबून असे व्हिडिओ सर्वात प्रथम मिळवा। तर चला आपण सुरुवात करूयात पहिल्या गणिताने। या ठिकाणी पहिले गणित आहे 1/5 + 3/5, म्हणजे समुच्छेद असलेले अपूर्णांक आहेत। आता आपण त्यांची बेरीज करणार आहेत, म्हणजे समान छेद असल्यामुळे छेद जशा तसा लिहायचा आहे। आणि या ठिकाणी अंशाची बेरीज करायची आहे, 1 + 3, म्हणजेच याची बेरीज येते 4/5। आता आपण दुसरे उदाहरण सोडवूया। या ठिकाणी पहा, समुच्छेद आहे म्हणजे छेद 7 आहे आणि आता अंशाची आपल्याला बेरीज करायची आहे, म्हणजे 2 + 4 बरोबर आता 2 आणि 4 = 6 होतात, म्हणजे आपले उत्तर येते 6/7। तिसरे उदाहरण आहे, या ठिकाणी पाहून घ्या, दोन्ही अपूर्णांकाचा छेद सारखा आहे, म्हणजे आपण अगोदर छेद जसा तसा लिहायचा आहे आणि अंशाची बेरीज करायची आहे, 7 + 2 म्हणजेच 7 आणि 2 = 9, म्हणजे या अपूर्णांकाची बेरीज येते 9/12। अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला अपूर्णांकाची बेरीज करता येते। परंतु या उदाहरण संग्रहामध्ये सर्वच गणिते किंवा उदाहरणं आपल्याला समुच्छेद अपूर्णांकाची दिलेली आहेत, म्हणजे आपल्याला एकच नियमाने या ठिकाणी बेरीज करायची आहे। चौथे उदाहरण पाहूयात। या ठिकाणी समुच्छेद आहे, छेद आहे 9, म्हणजे बघा आता या ठिकाणी आपल्याला अंशाची बेरीज करायची आहे, 2 + 7 म्हणजे अंश 9 आणि छेद पण 9। आणि आपण म्हटल्याप्रमाणे किंवा एक त्याची ट्रिकच आहे की अंश आणि छेद दोन्ही सारखे असतील तर त्याचे उत्तर 1 असते, म्हणून आपण या ठिकाणी 1 लिहिलेले आहे। क्रमांक 5 या ठिकाणी पाहून घ्या, अंश 3 आणि 4 आहेत आणि छेद 15 आहेत, म्हणजे छेद समान आहे, म्हणून 15 लिहा आणि अंश या ठिकाणी 3 + 4 म्हणजे 3 आणि 4 = 7 होतात, म्हणून या ठिकाणी 7 लिहा आणि खालस्थानी 15 लिहा। सहावे गणित करूया। या ठिकाणी 3 अपूर्णांक दिलेले आहेत, तिन्ही अपूर्णांकाचा छेद हा समान आहे, म्हणजे 7 आहे, म्हणून आपण उत्तरात पण अगोदर छेदस्थानची संख्या 7 लिहा। आता अंशाची बेरीज करायची आहे, 2 + 1 + 3 म्हणजे तिन्ही अपूर्णांकाच्या अंशाची बेरीज केली आहे, 2 + 1 = 3, 3 + 3 = 6 म्हणजे 6/7 अशी या अपूर्णांकाची बेरीज होते। सातव्या उदाहरणामध्ये 3 अपूर्णांक दिलेले आहेत, या ठिकाणी पाहून घ्या, तीनही अपूर्णांकाच्या छेदस्थानी 10 आहेत, म्हणजे समान आहेत, म्हणजे आपण उत्तरामध्ये अगोदर छेदस्थानी 10 लिहायचे आहेत। आता आपण अंशाची बेरीज करूयात, 2 + 4 + 3 म्हणजे या ठिकाणी लिहून घ्या, 2 + 4 + 3 म्हणजे 2 + 4 = 6 आणि 3 = 9 म्हणजे 9/10 अशी या अपूर्णांकाची बेरीज होते। नंतर पुढचा अपूर्णांक पाहून घ्या, समुच्छेद अपूर्णांकच आहे, छेदस्थानी 9 आहेत, 4 + 1 = 5 आता आपण बेरीज रूपात न लिहिता सरळ बेरीज केली तरी चालते, 4 + 1 = 5 म्हणजे आपल्या अपूर्णांकाची बेरीज येते 5/9
आणि या उदाहरण संग्रहातील पहिल्या प्रश्नातील शेवटचे गणित आहे। या ठिकाणी बघा, समान छेद दिलेला आहे 8, छेदस्थानी 8 लिहून घ्या आणि अंशाची बेरीज करा। 5 आणि 3 8च होतात आणि ज्या वेळेला अंश आणि छेद समान असतो त्यावेळेला त्याची किंमत 1 असते, म्हणजे 8 भागापैकी 8 भाग म्हणजेच तो पूर्ण 1 हे आपण शिकलेलोच आहोत। या ठिकाणी 1 ही किंमत येते, म्हणजे या उदाहरणामध्ये असे दोन गणित आलेले आहेत, 9 नंबरचे 1 आणि 4 नंबरचे 1। या ठिकाणी आहे आपली अंश आणि छेद समान आला होता म्हणून त्याची किंमत 1 झालेली होती। आता आपण या उदाहरण संग्रहातील पुढील दोन शाब्दिक उदाहरणे सोडवूयात। उदाहरण संग्रह 20 मधील दुसरा प्रश्न आहे, आईने 1 पेरू आणला, म्हणजे पूर्ण 1 पेरू आणला होता, त्यातील 3/8 भाग मीनाला व 2/8 भाग गीताला दिला, तर दोघींना मिळून किती भाग दिला। म्हणजे या ठिकाणी बघा, आता आपल्याला उत्तर असे काढायचे आहे, म्हणजे आपण अगोदर दिलेली माहिती लिहूया। मीनाला किती भाग दिला होता तो लिहूयात अगोदर। या ठिकाणी पहा, मीनाला 3/8 भाग दिला होता आणि गीताला 2/8 भाग दिला होता। म्हणजे या ठिकाणी आपण या दोन्ही अपूर्णांकाचं किंवा भागाचं निरीक्षण जर केलं तर छेद समान आहे, म्हणजे त्या पेरूच्या 8 फोडी किंवा 8 भाग केले होते, त्या भागापैकी 2 गीताला दिले आणि 3 मीनाला दिले असा अर्थ होतो। आता आपण मीनाला आणि गीताला किती पेरू दिला हे आपल्याला काढायचे आहे, दोघींना मिळून किती भाग दिला, म्हणजे या ठिकाणी बेरीज करायची आहे। 3/8 अधिक 2/8 म्हणजे आता आपण अगोदरच्या गणिताप्रमाणेच आपल्याला बेरीज करायची आहे। या ठिकाणी समान छेद आहे, छेद लिहून घेतला आणि अंशाची बेरीज केली, 3 आणि 2 5 म्हणजे या ठिकाणी 5/8 भाग दोघींना मिळून दिला गेला म्हणून खाली उत्तर लिहा, दोघींना 5/8 भाग दिला गेला। या ठिकाणी म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्या पेरूच्या 8 फोडी केल्या आणि 8 फोडीपैकी 5 फोडी या दोघींमध्ये दिल्या। संग्रहातील तिसरे गणित पाहूयात, एका मैदानाचा 3/4 भाग 5वीच्या मुलांनी, म्हणजे बघा मैदानाचे 4 भाग केले, समान 4 भाग केले आणि त्या समान 4 भागापैकी 3 भाग 5वीच्या मुलांनी व 1/4 भाग म्हणजेच त्या 4 भागापैकी 1 भाग 4वीच्या मुलांनी स्वच्छ केला, तर त्या मैदानाचा एकूण किती भाग स्वच्छ झाला। या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहित असताना अगोदर दिलेली माहिती, 5वीच्या मुलांनी किती भाग स्वच्छ केला, 5वी मुले असे लिहूयात या ठिकाणी, त्यांनी किती भाग केला तर 3/4 भाग स्वच्छ केला आहे। आणि चौथी मुले यांनी किती भाग स्वच्छ केला आहे, 1/4 भाग स्वच्छ केलेला आहे। म्हणजे या दोघांनी मिळून किंवा या दोन्ही वर्गातील मुलांनी मिळून आता आपल्याला किती भाग स्वच्छ केला हे काढायचे आहे, म्हणजे 3/4 अधिक 1/4 असे आपल्याला लिहावे लागेल। या ठिकाणी समान छेद आहे म्हणून 4 लिहा आणि अंशाची बेरीज करा, 3 आणि 1 4 म्हणजे आता बघा 4 अंश आणि 4 छेद म्हणजे अंश आणि छेद समान आलेले आहेत, याचाच अर्थ याची किंमत 1 होते, म्हणजे पूर्ण 1 होतो, याचा अर्थ त्या दोन्ही वर्गातील मुलांनी पूर्ण 1 मैदानाचा भाग स्वच्छ केला आहे किंवा पूर्ण मैदान स्वच्छ केले आहे। म्हणून आपण या ठिकाणी उत्तर लिहायचे आहे, मैदानाचा संपूर्ण भाग स्वच्छ केला।